नमस्कार मित्रांनो, प्रसाद कुलकर्णी व्लॉग्स मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आज आम्ही चाललोय अलिबागला, नागाव बीचला आम्ही थांबणार आहोत आणि तिकडचं पण मी हॉटेल दाखवणार आहे। आम्ही ज्या कॉटेजला राहणार होतो ते काहीतरी वेगळं दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे। आणि सांगायचं झालं तर पनवेलवरनं तुम्ही येत असाल तर अलिबागला जाताना एक लेफ्ट फाटा कुठतो म्हणजे ब्रिजच्या इथे खालून जायचं आहे। सो ते एक डोक्यात ठेवा, कारण की आत्ता आम्ही विसरलो तिकडून यायचं आणि परत रिव्हर्स मारून या रोडला लागलेलो आहे। आणि पाऊस तुफान आहे, बघू शकता तुफान। तर आपण अलिबाग नगरीमध्ये आलेलो आहे, म्हणजे अलिबाग हद्दीमध्ये एंटर केलेलं आहे। सो बघू शकता समोर अलिबाग चौपाटी, कुलाबा किल्ला, वर्सोली चौपाटी आणि आपण आता लेफ्ट मारणार आहोत। लेफ्टला आहे नागाव। तुम्हाला इथे लेफ्ट साइडला एक तळ लागतं आणि तिकडे लोटस पॉन्ड आहे। हे लोटस सगळी कमळाची फुलं आहेत, पूर्ण पॉन्ड भरलेलं आहे, पूर्ण तळ भरलेलं आहे कमळाने, सुपर आहे। आम्ही आता आलेलो आहे, फ्रेश झालो आहे आणि चेंज पण केलं आहे। आता आम्ही नाश्ता करणार आहोत। नाश्ता करून आपण लगेच रामेश्वर मंदिराला निघूया। आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर तुम्हाला हे कॉटेज पण मी दाखवतो, शीतल कॉटेज नाव आहे। रूम्स पण खूप छान आहेत, बघू शकता इथे रूम आहे। हे तुम्हाला इकडे जेवणाला ते देतात, जेवायला आणि नाश्त्याला। आणि ही रूम आहे, रूम पण बघू शकता। यस, आणि रूम पण बजेट फ्रेंडली आहेत, म्हणजे जर तुम्ही नॉन एसी घेतलं तर 1500 होतात आणि एसी घेतलात तर 2000 होतात। आणि मी मेनली हे कॉटेज तुम्हाला बुक करायला सांगेन, कारण काय नागाव बीचच्या एकदमच जवळ आहे, म्हणजे नियर बाय 2 ते 5 मिनिटावरच आहे। समोर पण तुम्ही यस एक्झॅक्टली बघू शकता, हे काय समोरच बीच आहे। सो मी नक्की सांगेन की शीतल कॉटेज तुम्ही बुक करा, जेणेकरून तुम्ही एन्जॉय जास्त करू शकता जवळच बीचच्या। यस, सो आम्ही आता नाश्ता करतो, नंतर मग आपण आता रामेश्वर मंदिराला जाऊया। चला, मस्तपैकी नाश्ता आलेला आहे आणि आम्ही उपमा मागवला आहे, काय होतो मस्त आहे ना टेस्ट। व्यवस्थित भरपेट आमचा नाश्ता झाला की आम्ही रामेश्वर मंदिराला निघणार आहोत। रामेश्वर मंदिर इथून 18 मिनिटावरच आहे, रेवदंडाच्या अगोदर आहे, बरोबर ना मामा? यस, रेवदंडाच्या अगोदर थोडंसं आहे रामेश्वर मंदिर। सो आम्ही तिकडे जाताना तुम्हाला रूट वगैरे आम्ही दाखवू। सो आम्ही आता नाश्ता भरपेट करून घेतो, तोपर्यंत तुम्ही सीनरी बघा। आम्ही रामेश्वर मंदिराकडे निघालोय। आपल्या कॉटेज पासून 7.3 किलोमीटरवर रामेश्वर टेम्पल आहे आणि 18 मिनिटं आपल्याला आता लागतील जायला। त्याच्यानंतर मग आम्ही रेवदंडा फोर्टला जाणार आहोत। पहिले रामेश्वर मंदिर लागेल आणि त्याच्यानंतर रेवदंडा फोर्ट लागेल। तुम्ही बघू शकता रस्ता, रामेश्वर मंदिराला आम्ही आता आलेलो आहे। तुम्हाला दाखवतोच रामेश्वर मंदिर।
मी रामेश्वर मंदिराला नक्की विजिट करा, खूप सुंदर मंदिर आहे, काय बोलतो आणि चालूला झालेलं आहे ना आता? यस यस, सो आता आमचं रामेश्वर मंदिर बघून झालेलं आहे आणि आता आम्ही रेवदंडा फोर्टला चाललो आहे. आणि मी म्हणेन की येणार असाल अलिबागला तर रामेश्वर मंदिराला विजिट करा, कारण की ते कुंड पण खूप छान आहे आणि हे पुरातन काळातलं मंदिर आहे ना. यस, सो नक्की या, आवडेल. चला आता आपण रेवदंडा फोर्टला जाऊया. रेवदंडा फोर्ट इथून 2 किलोमीटरवरच आहे, आता आम्ही पोहोचतच आलो आहे. सो आम्ही रेवदंडा फोर्टला आलेलो आहे आणि इथे कार पार्किंग केलेली आहे. हे किनारा कॉटेज आहे, किनारा कॉटेज. इथे मस्त तुम्हाला घरगुती जेवण मिळेल. जर तुम्ही रेवदंडा फोर्टला येणार असाल तर तुम्ही इथे कार पार्क करून नक्कीच जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. आणि आता आम्ही फोर्टला चाललो आहे आणि तुम्हाला रेवदंडा बीच पण दाखवतो. दोन्ही जवळजवळच आहे, सो तुम्ही बघू शकता. बरं झालं आणलं. इकडे येताना थोडा निमुळता रस्ता आहे, म्हणजे कार आणताना आरामात आणावी लागते पावसामुळे. पाऊस हो, एक्झॅक्टली. खूपच शेट पाऊस आला. तो रेवदंडा फोर्टमध्ये आम्ही एंटर करतोय. रेवदंडा फोर्ट आहे आणि इथूनच यायला रेवदंडा बीचला जायला रस्ता आहे, एक शॉर्टकट आहे, तुम्ही इकडून येऊ शकता. आणि मजबूत पाऊस आला आहे त्यामुळे आम्हाला जास्त काही दाखवता येत नाही आहे, पण जेवढं दाखवतो आहे तेवढं बघा. काय बोलतो, पाऊस आहे, खूप पाऊस आहे. टास्क बघा, उतरतानाचा टास्क घे सर, ये हो मी ये. भिजलोय मी प्रॉपर. काय बोलतो, आलास? हिस्ती वॉल, हिस्ती वॉल. प्रत्येक प्रत्येक आमच्या प्री वेडिंग लोकेशनला दिसते ती. आम्ही आता रेवदंडा बीचला आलोय आणि ही वॉल सुपर, खूप सारे इथे फोटो काढू शकता. आम्ही पण प्री वेडिंगला ही वॉल यूज करतो, रेवदंडा बीचची. हा बीच, रेवदंडा फोर्टला नक्की तुम्ही विजिट करा. पावसाळ्यात नाही आलात तर उत्तम, कारण खूप चिकचिकाट आणि नाही मजा नाही येते. हा एक्झॅक्टली, सेफ्टी आणि सेफली आलात तर उत्तम. आम्ही आत्ता इकडे परत जेवण जेवलोय भरपेट. तुम्ही पण इथे आलात तर किनारा कॉटेजला या. एक्झॅक्टली मस्त घरगुती जेवण आहे आणि रेवदंडा फोर्टच्या एक्झॅक्ट बाजूला आहे, त्यामुळे तुम्ही कार पार्क करून बघून जेवणाचा आस्वाद घेऊन निघू शकता इथून. सो आम्ही पण आता निघतो नेक्स्ट लोकेशनला. भेटूया. चला निघूया. आम्ही आत्ता कोरलाई फोर्टला जातोय. बघूया चालू आहे की नाही आम्हाला माहीत नाही आहे,
पण ऍटलीस्ट तिथपर्यंत जाऊन खालपर्यंत तरी आम्ही जाऊन येणार होतो. सो जाऊया. कोर्लाई फोर्टला जाताना असं तुम्हाला गावातनं जायला रस्ता मिळतो, सो घाबरू नका, हाच रस्ता आहे. सुपर्ब लोकेशन आहे, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी समुद्र किनारा आहे आणि त्याच्या बाजूलाच हा फोर्ट आहे. पोहोचलेलो आहोत. आता आम्ही एक काम करतो, आता आम्ही जेवतो आणि त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्हाला आम्ही बीचवर घेऊन जातो. सो भेटूया डायरेक्ट आपण बीचवर. नमस्कार. नमस्कार काय? ओके. सो आत्ता आम्ही उठतोय, मस्त भरपेट जेवलो, जेवणाचा आनंद घेतला आणि 2.5 ते 3 तास आम्ही झोपलो. येस, एक्झॅक्टली. फिरल्यामुळे खूप झोप लागली आणि मी म्हटल्याप्रमाणे आम्ही आता बीचवर निघतोय आणि निघूया. ओम्या, चला मी बीचचा रस्ता दाखवतो. हार्डली, एक्झॅक्टली, सनसेटच्या अगोदर आमचा पोहोचायचा प्लॅन आहे. हार्डली 2 ते 3 मिनिटावरच बीच आहे. यायला थोडा आम्हाला लेटच झालाय आणि सनसेट बरोबर पोहोचू. हा, एक्झॅक्टली. पण सनसेट होऊन गेलाय ऑलमोस्ट.
शॉट आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा, आणि हा व्लॉग पण तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, आणि बेल बटन दाबायला अजिबात विसरू नका, आणि मेनली सबस्क्राइब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.